मला या दोन मार्केट प्रूफ मिळेल, बरोबर. जसं आपल्याला भाजी मार्केटमध्ये यायचं तर भाजी तिकडे मिळते, मच्छी घ्यायचं तर मच्छी मार्केटमध्ये मिळते. जसं शेअर पण मार्केट त्याला एसएनपी नक्की म्हणतो, बरोबर. काही शेअर एनएससी मध्ये लिस्ट असतात, काही शेअर बीएससी मध्ये लिस्ट. आता हे जे डीमॅट आहे, डीमॅट मध्ये शेअर्स असतात. तर डीमॅटला दोन डिपॉझिटरी आहे, डीमॅटला दोन डिपॉझिटरी हे आपण एक्सचेंज दोन आहे, तसे डीमॅट अकाउंट मध्ये शेअर्स राहण्यासाठी दोन डिपॉझिटरी आहे. एकाचं नाव आहे डिपॉझिटरी, लिहा पुढे, डिपॉझिटरीच्या पुढे लिहिणार